लाल बगला राहतो आणि गणपतीचा व्लॉग नाही येणार, शक्य आहे काय? नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये। तर आजचा व्हिडिओ खास गणपती स्पेशल आहे। आज गणपतीची शेवटची नाईट आहे आणि आपण लालबाग परेलचे गणपती फिरणार आहोत। आता कोणते गणपती बघायला भेटणार, कोणते नाही भेटणार ते समजेलच तुम्हाला थोड्या वेळात। अशा दिवशी व्हिडिओ घ्यायचं कारण म्हणजे मी गावाला होतो आणि काल रात्री गावावरून मुंबईत आलो आणि आपल्याला आता हा आजचा शेवटचा दिवस भेटला आहे। तर चला माझ्याबरोबर मी तुम्हाला पण लालबाग परेलचं दर्शन घडवतो। कोरोनाच्या काळामध्ये हा उत्सव कसा साजरा केला जातो ते आपण बघूया। आता असा तुम्हाला प्रश्न पडला असेल की सुरुवात कुठून करणार, भाई सवाल आहे काय सुरुवात कुठून करणार। ऑफकोर्स आपला चिंतामणी कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती आपल्याला गणपतीच्या जवळ जाता येत नाही। चालतंय, आता घरचाच गणपती आहे, आपण रूल फॉलो नाही केले तर लोक कसे फॉलो करणार। सो ठीक आहे, आपण जेवढे गणपती आपल्याला लांबून बघता येतील तेवढे आपण सगळे लांबून बघायचे, बाकी सगळं बढिया आहे। आणि हा मी आज एकटा नाही गणपती बघायला जात आहे, हा एक आहे आणि हा एक आहे, तिघा जण आणि मी चौथा आहे। आता हे कोण आहे त्यांची मी तुम्हाला त्यात ओळख करून देतो, कारण आता चालता चालता त्यांची ओळख करून देण्यात मजा नाही वाटत आहे आणि भाई सगळे खास माणसं आहेत आपली, तर स्पेशल ओळख झाली पाहिजे त्यांची, तर आपण थोडा टाइम घेऊन त्यांची ओळख करून देऊ। तर ही जी गल्ली बघताय तुम्ही, ही चिंतामणी नगरी आपली। दरवर्षी ही गल्ली गणपती तेवढी गजबजलेली असते ना, पण आता बघून एवढा कसं सांगू, एकदम इमोशनल व्हायला होतं यार। कारण ह्या गल्लीमध्ये इथे सगळे दुकानं असायचे, परत लहान मुलांचे खेळायची जत्रा, छोटीशी जत्रा पण असायची आपल्या गल्लीमध्ये। तर यावर्षी या गल्लीमध्ये काहीच नाही, सो थोडंसं इमोशनल व्हायला होतं आहे, बट ठीक आहे। मागच्या वर्षी तर ह्याच्यापेक्षा बेकार आलत होती, यावर्षी तरी थोडंफार गणपती असल्यासारखं वाटतंय। यावर्षी किती साधा गेट आहे ते बघा, आता दरवर्षी गेट एक नंबर असतो चिंतामणीचा। या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या सॅक्रिफाईस कराव्या लागल्यात आपला उत्सव साजरा करण्यासाठी, बट महत्वाचं आहे की उत्सव साजरा करायला भेटतोय, मागच्या वर्षीसारखा सीन नाही आहे। आणि हा मेन सांगायचं म्हणजे तुम्हाला आजूबाजूचा आवाज भरपूर येणार आहे, कारण गणपतीमध्ये असा आवाज असतोच, तर तेवढा सांभाळून घ्या। तर आता आपण दुसऱ्या गणपतीच्या इथे आलो आहे, तो म्हणजे गिरणगावचा राजा। गिरणगावचा राजा म्हणजे आपलं जो लालबाग परेल एरिया आहे त्याला आधी जुनं नाव गिरणगाव होतं, सो त्यावरून या गणपतीला नाव गिरणगावचा राजा असं पडलं। तर आपण आता गिरणगावच्या राजाचं दर्शन घेऊ। आम्ही पायलट होत आपला भाव दोन दोन झाला, चालतं आमचा पायलट होत झाला। तर आता नेक्स्ट गणपती तो म्हणजे रंगारी वदक चाळ लाडका लंबोदर। हा गणपतीचं वैशिष्ट्य असं होतं, म्हणजे मला आठवत आहे पूर्वीच्या काही सगळ्या गणपतींना चलचित्र असायची, पण मला जेवढा आठवतं तेवढा हा एक गणपतीचा मी चलचित्र बघितलेलं आहे माझ्या डोळ्यांनी। आता बंद केलं त्यांनी, पण सर्वात स्टार्टिंगच्या टायमिंगला मीन्स मला आठवत आहे तोपर्यंत मी ह्या गणपतीचं चलचित्र बघितलं। जसं मी मगाशी बोलत होतो, हे काहीसे गणपतीचे चित्र आहेत चलचित्राचे, तर असे चलचित्र असायचे तेव्हा। तर ही जी दुकान लाईन दिसते ना, इथे लालबागच्या राजाच्या मुखदर्शनाची लाईन असायची आणि यावर्षी बघा पूर्ण खाली पडलेला आहे। तर आजचा लास्टचा दिवस होता, आजच्या दिवशी खूप अशी गर्दी व्हायची मुखदर्शनाला, कारण नवसाची लाईन बंद करायची ते एक दिवस आधी, म्हणजे काल रात्री 12 वाजता नवसाची लाईन बंद व्हायची। काल रात्री 12 ते आजपर्यंत जेवढे भाविक असतात लाईनीतले ते क्लिअर करायचे, मुखदर्शन चालू ठेवायचं, तर ती लाईन पूर्ण इथे गर्दी भरलेली असायची। यावर्षी कोणच नाही अजून, तो इमोशनली बोलतात ना बाहेर ना आलं ते लालबागमध्ये घुसवर ऑटोमॅटिक बाहेर येणार आहे। आता ठीक आहे, जसं आहे तसं ॲक्सेप्ट करावं लागेल,
हे खूप वेळा बोलणार आहे व्हिडिओमध्ये, कारण लालबागकरांची फिलिंग तुम्हाला नाही समजणार, जे लालबागमध्ये राहतात त्यांनाच कळेल. आता आम्ही चाललो आहे काळाचौकीचा महागणपती बघायला. महागणपतीची मूर्ती पण उंच अशी असायची, पण यावर्षी यांनी पण छोटी मूर्ती बसवली. तुम्ही आतापर्यंत एक गोष्ट ऑब्झर्व केलीच असेल की लालबागपर्यंतमधले गणपती सगळे छोट्या मूर्त्या बसवलेल्या आहेत. आतापर्यंत जे आपण दोन तीन गणपती बघितले, म्हणजे रंगारी वधकचा बघितला, गिरणगावचा राजा बघितला, तर ह्या मूर्त्या ओरिजिनली एवढ्या नाहीत, त्या मोठ्या असायच्या. बट आता कोरोनामुळे जे रूल्स सरकारने दिले आहेत, तर त्यामुळे छोट्या मूर्त्या बसवायला लागल्या. इव्हन पुढच्या मूर्त्या पण, गणेश गल्लीची मूर्ती ती तिकडे गेल्यावर सांगतो ना तुम्हाला. तुम्हाला आवाज किती येतो माहिती नाही, पण लालबाग परेडमध्ये गणपतीत फिरलात ना तर घरोघरी अशा आरत्यांचा आवाज तुम्हाला नक्की येणार. बेसिकली आता जसे आम्ही लाईनीत गणपतीचे दर्शन घेत निघालो आहे, तर नेक्स्ट गणपती जो येतो तो आपला लालबागचा राजा येतो. पण अनफॉर्च्युनेटली लालबागचा राजाला कोणालाच आतमध्ये जाऊन देत नाही, कोणाला म्हणजे कोणालाच जाऊन देत नाही. सो आपण बाहेरून पाया पडू या राजाचं. तर यावेळेला काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय, ते म्हणजे आमच्याकडे आयडी नाही आहे. दरवर्षी आयडी घालून आम्ही फिरत असतो. एक वेळ कॉलेजची आयडी आम्ही कधी घातले नाहीत, पण गणपतीची आयडी आम्ही घालणार, म्हणजे घालणारच. खूप खूप काही गोष्टी आम्ही सॅक्रिफाईस करतोय लालबागकर, आम्ही म्हणजे लालबागकर खूप गोष्टी सॅक्रिफाईस करतोय. क्या करेंगे अभी, ही बघ लाईन पूर्ण अशी जायची. आणि हे ज्या गाड्यांचा आवाज जो येतोय ना, जर नॉर्मल गणपती असते ना तर हा गाड्यांचा आवाज तुम्हाला अजिबात आला नसा, कारण इकडच्या गाड्याच बंद करतात गणपतीच्या दिवसांमध्ये. बघितलं लालबागला कशी पूर्ण पोलिसांची सिक्युरिटी आहे, कोणालाच आतमध्ये जाऊन देत नाहीत. आणि आता जो ट्रक गेला तो विसर्जनाचा ट्रक आहे राजाचा, हे बघून एकदम पोटात आणि असा अंगावर काटा आला यार. काय दिवस होते ते. ही गल्ली पण, इथून सगळे दर्शनाची लाईन बाहेर पडायची, ही पण गल्ली पूर्ण सामसूम आहे. ही जी समोरची पोलीस चौकी बघताय ना, तर 2008 गोष्ट आहे. माझे पप्पा इथे राजाला ड्युटीला होते, आणि 2008 मी जेवढा लालबागच्या राजाच्या जवळ होतो ना, तेवढा कोणत्याच साली जवळ नव्हतो. म्हणजे चौथीला होतो मी त्या टायमिंगला, क्लासला लालबागमध्ये काकींच्या क्लासला जायचो. सो सकाळी माझा 9 क्लास असायचा, 7:30 उठायचो, राजाचं दर्शन घ्यायचो, स्टेजवर पाया पडायचो, राजाचं दर्शन घेऊन क्लासला जायचो डेली. अशी होतं त्या वर्षी माझं. आणि त्या वर्षी राजाचं 75 वर्ष होतं, अमृत महोत्सव वर्ष होतं राजाचं, नशीबवान होतो. नेक्स्ट गणपती येतो म्हणजे मुंबईचा राजा गणेश गल्ली. नॉर्मली हा गेट किती मोठा असायचा, आणि आता बघा इथून मस्तपैकी मोठा गेट असायचा. इथून आतमध्ये सरळ आणि जात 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 डेकोरेशन चालू व्हायचं. मुंबईच्या राजाचं वैशिष्ट्य म्हणजे इकडे खूप चांगलं डेकोरेशन बनवायचे, तर यावर्षी नाही येते ऑफकोर्स. कसं आहे यावर्षी आपण तिकडे जाऊन बघूया. गेट नाही तर खूप खाली खाली वाटत आहे. जे मैदान दिसतंय ना, या मैदानात मस्त असं डेकोरेशन बनवायचे.
म्हणजे कोणत्या ना कोणत्या तरी मंदिराचा हुबेहूब असं मंदिर इथे बनवलं जायचं, बट या वर्षी नाही आहे ते. ते कोण भेटलाय बघा आपल्याला, VIP माणसं भेटल्या त्या बघा, कामावरून आलेली माणसं आहेत. पालव ओळख करून दे मित्राशी झाला, युट्यूबला बघ स्वतः. आपल्या मित्राच्या कृपेमुळे आपल्याला मुंबईच्या रायच्या जवळ जायला भेटतंय. तर थँक्यू भावा, आपल्या भावामुळे मुंबईच्या रायचं दर्शन भेटलंय. रात्रीचे 12 वाजून गेलेत त्यामुळे सगळ्या गणपतीचं दर्शन बंद केलं, बट इथे राजा तेजुगायचे ते आम्हाला दर्शन भेटणार हे कन्फर्म नव्हतं, बट आमच्या मित्राच्या ओळखीमुळे आम्हाला तिकडचं एक दर्शन भेटलं. आता फक्त एकच गणपती राहिला, तो म्हणजे परेलचा राजा नरेफार. तिकडेच चाललं, बघू तिकडचं दर्शन भेटतंय की नाही. तिकडचं भेटलं तर वास, जे सगळे गणपती बघितले लालबागचे, तर लालबागला राहायचा हा फायदा असतो, प्रत्येक मंडळात कोण ना कोणतरी मित्र ओळखीचा असतो. तर लालबागच्या अष्टविनायकामधला आमचा शेवटच्या गणपतीच्या दर्शनाला आलं, तो म्हणजे परेलचा राजा नरे पार. हा गणपतीचं दर्शन नाही घेतलं तर आजची सफर बुरा वाहन जाईल. परेलमध्ये आल्यावरती असे डायलॉग ऑटोमॅटिक सुचतात आपल्याला. मेन म्हणजे या गणपतीचं वैशिष्ट्य असं असायचं की इथे एवढं मोठं मैदान आहे आणि ह्या मैदानामध्ये ना जत्रा भरायची, बट यावर्षी ती जत्रा नाही आहे अनफॉर्च्युनेटली. ठीक आहे, आता गणपतीचं जाऊन दर्शन घेऊ आणि आजच्या व्हिडिओची पण एंडिंग करू. मेन आपल्याबरोबरची पोरं त्यांची आपण ओळख करून द्यायची राहिली आहे, सो त्यांची ओळख करून देऊ आणि मग व्हिडिओ एंड करू. ह्या वर्षी या गणपतीचं 75वं वर्ष आहे, म्हणजेच अमृत महोत्सव. माझ्या ॲक्शन कॅमेऱ्याची बॅटरी पूर्णपणे ड्रेन झाली आहे, नशीब सगळे गणपतीचं दर्शन घेऊन झाला आणि ॲक्शन कॅमेऱ्याने धागा दिला म्हणून मित्राच्या फोनमधून ब्लॉक करतोय मी. मगाशी जसं बोललेलो मी माझ्या मित्रांची ओळख करून देतो. तर पहिला प्रणेश, हाय. ह्याला तुम्ही माझ्या बर्थडेच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, माझा शाळेतला मित्र आहे. शाळेत असताना डान्सच्या प्रॅक्टिस करताना आम्ही दोघांची ओळख झालेली, तेव्हापासून आम्ही चांगले मित्र आहे. बाकीचे दोघं मागे. तर हा विवेक, ह्याच्या मोबाईलमधून मी शूटिंग करतोय. आज सारखा मी जेव्हा ब्लॉग करतो ना, आधी मध्ये आवाज आला असेल तर ह्याचाच आवाज आहे. सारखा मला याने मध्ये मध्ये येऊन डिस्टर्ब केलेला आहे, बट ठीक आहे. आता खायला बसलेला तिथे आणि जवळजवळ अर्धा तास एवढसा वाद खायला घालवला. शेवटी भाई हा आपला डायनी, ह्याचीच मगाशी या कॅमेऱ्यामध्ये आम्ही मी ओळख करून देत होतो आणि बॅटरी पूर्ण डाऊन झाली. ह्याच्याबद्दल सांगू तेवढा कमी आहे. भावासारखा मित्र, मित्रासारखा भाऊ, त्याचा सख्खा भाऊ आहे विवेक, त्याचा सख्खा भाऊ महा पण सख्खा भावासारखाच आहे. चिपळूणमध्ये जो महापूर आलेला त्यामध्ये भावाने खूप मोठी मदत केली आहे. तर येई आहे सब कुछ. आणि ह्या व्हिडिओमध्ये जे तुम्ही फोटो बघाल ते फोटो याने काढलेले आहेत आणि जे सिनेमॅटिक शॉर्ट्स मारलेले आहेत ते ह्या दोघांनी मारलेले आहेत. तर क्रेडिट ह्यांना जातच आहे. मी पण घेतलेत काय काय सिनेमॅटिक शॉर्ट्स, पण ऑलमोस्ट मी जेवढे यूज करणार आहे ते सगळे त्यांची पण मेहनत आहे त्याच्यामुळे. आजचा दिवस खूप चांगला गेला, शेवटचा दिवस होता, पण लालबागचे जे अष्टविनायक आहेत सगळ्यांचं दर्शन झालं लालबागचा राजा सोडून. काय करणार, तिथे कोणालाच जाऊन देत नाहीत. तर ठीक आहे तेवढं, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर. आणि हा शेवटचं हा बोल गणपती बाप्पा मोरया, बाय. परतूनी जाऊ नका तुम्ही तुमच्या गावी, मन नाही भरले अजूनी का तुम्हाला घाई, येण्याची तुमच्या मी वाट किती पाही, लेकरांच्या